This is your boundary, and these are your cottages. The water level, and this is your cottage. Starting. Dalam? Kalau waktu lagi tu mana tu? Dalam? Dalam? बाडगीचे वडे पेणे झाले रे वयता फाडल्यान बांधून घाल ले बे तेंका धाव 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 रे तेका इतिंगा दोरी दोरी असतील बाई पायांक कितें तोपत ए ती ओसाड पेरे ओय वसाड पळय मरीस ओडली आता ती भरून घाल हे काय उठ निघालो बाबा माझ्या ओसाड उठ फास्ट सोड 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 यो यो उठ रे सोड सोड वयर रा हे सुट्टा हे दिसता दोरी तुटा ना उरले ते तुटून येईल ते अरे रे मरेस बाबा गोटर मिशिना मोठीली पाहिजे तुमची गोटर ओढून धर येते काढ गोटर धर हाम्याक बांधते आहे टाईट बांधते हाम्याकूच बांध ओढून धर येते हाम्याक बांध थांबते मोबाईल बिजोंग हा तू ठीक बांधता होईलच भाई हाम्याक बांध थांबते हाम्याक बांध दोरी गे रे ओढून दुसरी दोरी काढ आणि हाम्याक बांध फाटल्यान आता तरी कोण ना नाही का याला मिशिना गेले सगळी मिशिना मोडून वचपाची सगळी मिशिना गेली तर पळय वसा येता व्हडला न्ही झाड मग तो लोड सांग नाका मागीर रे लोड जातलो लोड जाय नाही फाटल्यान बांद एरे बंद दोरी बांद रे पळय पळय आनी वस येता
तो सॉलिड हळलो येलो तो चड हळलो येला ना रे मरे तो कॅच दो सॉरी फाटल्यान दोरी हा पळय ताका बांदलेली उलटो बरो हा मरे तो ओय देवा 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 ओय देवा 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 करपा दवरला आबूत कातल्यान चलपा पडटा मरे पळय भोंड्या तो पयलीं पडला ना रे तो मुखार लायन दवरलो तो बरेच ताने हम ओय देवा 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 अरे देवा याची ते घराडे भांड्या तेमगे घराडे उदक हा रावबा जाल्ले येवन कितून जावं तू राव रे पड्या मागीर गेल्यार रे अरे भाई कोण कोण बाय किती उदक खंय भारी आमगे आंगणा पावले दीस इज वेरी डेंजर ना रे हेज्या कमी येयल्ले